तेल, छोटा अर्धा चमचा जिरं, चार लसणीच्या पाकळ्या किसलेल्या. गॅस स्लो केला आहे. अर्धा कांदा बारीक चिरलेला, चिमूटभर मीठ, गॅस मीडियम करूया. 2 मिरच्या तुकडा करून घेतल्या आहे. 2 मोठे चमचे चणा डाळ, भाजकी चणा डाळ आहे ही. एक चमचा सफेद तीळ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, 1 कैरी किसून घेतली आहे. चांगलं परतून घेऊया. कोथिंबीर, आता मंद आचेवर आपण चांगलं हे परतून घेऊया मसाला सगळा. चवीनुसार मीठ, सहा 7 मिनिटं झाली आहे मंद मीडियम आचेवरती. हा मी 1 वाटीचा राईस करून घेतला आहे, तो आता घालून घेऊया. मी बासमती राईस घेतला आहे, तुम्ही जो वापरता तो घालू शकता. परतून घेऊया चांगलं. गॅस मंद केला आहे. राईस बनवते वेळी तेल किंवा तूप टाकायचं, म्हणजे राईस एकदम सुटसुटीत होतो. झाकण जरा लावून घेऊया. झाकण काढूया. झाकण ठेवून 2 मिनिटं झाली आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. कैरीचा राईस आपल्याला बनवायला 10-12 मिनिटं लागली आहेत. आपण मंद आणि मीडियम गॅसवरती बनवलेला आहे. मँगो राईस आपला बनवून तयार आहे. गॅस बंद करूया. सात ते 7 लसणी किसलेले, अर्धा कांदा बारीक चिरलेला, 8 ते 10 काळी मिरी, 5 लवंग, अर्धा इंच आलं किसलेलं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेले, 10 ते 12 कढीपत्ते आणि कोथिंबीर, 1 छोटा दुधी भोपळा किसलेला, 1 वाटी शिजलेला भात, 1 चमचा तेल, छोटा चमचा जिरं, काळी मिरी, लवंग, लसूण, आलं व्यवस्थित सॉटे करून घेऊया. हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, मीठ, कांदा थोडा फ्राय करून घेऊया. आता कांदा 3 मिनिटं सॉटे करून घेतलेला आहे. दुधी घालून घेऊया, परतून घेऊया. हे आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. दुधी भोपळा 7 ते 8 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवर परतून घेतलंय.
आता राईस घालून घेऊया. कोथिंबीर, मीठ. कोथिंबीर असा आपण भरपूर वापर केला आहे. ते सगळं व्यवस्थित परतून घेऊया. गॅस स्लो केलाय. आता स्लो गॅसवरच आता हे परतून घ्यायचं आहे. राईस घातलं सर्व साहित्य आपण 4 ते 5 मिनिटं स्लो ते मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. आणि आता आपला राईस रेडी आहे. गॅस बंद करून घेऊया. एक वाटी भात शिजून घेतलाय आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला, 1 चमचा उडीद डाळ, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 लिंबाचा रस, पाव चमचा जिरे, 1 चमचा चण्याची भाजकी डाळ जी आपण चिवड्यामध्ये वापरतो ती, आणि कढीपत्ता, 1 चमचा तेल, जिरे, उडीद डाळ, चना डाळ, कढीपत्ता, मिरची चांगली परतून घेऊया. कोथिंबीर, हळद, कांदा, थोडं मीठ घालूया. कोथिंबीर, भात घालून घेऊया. भात आपण एकदम मोकळा शिजून घ्यायचा आहे, एकदम खळखळीत असा. थोडंसं मीठ घालूया. लिंबाचा रस आहे तो आपण घालून घेऊया. गॅस जरा मीडियम वरती ठेवूया. 10 मिनिटांमध्ये हा आपला लेमन राईस बनून तयार झालाय. गॅस बंद करूया. 1 चमचा तेल तापलेलं आहे. त्यात आपण हे फेटलेलं अंड टाकूया. चांगलं पसरवून घेऊया. जसं आपण ऑमलेट करतो तसं आपल्याला हे काढायचं आहे पातळ. दुसरं अंड आपण ठेवलेलं आहे. मीठ टाकूया थोडं वरून. एका अंड्याचं साधं ऑमलेट झालेलं आहे. हे आपण काढून ह्याचे छोटे पीसेस करून घेणार आहोत. 1 चमचा तेल. तेल तापलेलं आहे. कढीपत्ता घालूया. कांदा मिक्स करूया. आलं लसूण पेस्ट, दोन मिनिटं कांदा आणि आलं लसूण पेस्ट परतून झाली आहे. आता हे त्याच्यात आपण अंड टाकणार आहोत. दुसरा हे चांगलं मिक्स करून घेऊया 1.5 ते 2 मिनिटं. कोथिंबीर, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, पाव चमचा गरम मसाला पावडर. 2 मिनिटं झालेली आहेत. हे मिश्रण परतवून आपण मुद्दामूनच मसाला वगैरे नंतर टाकला अंड्यानंतर, कारण जर आपण कांदा टाकल्यावर ती मसाला टाकला असता तर कांदा आपला कमी होता, मग ते मसाला जळण्याचे चान्सेस असतात. आणि आपण अंड जास्त घ्यायचं आहे कारण त्या भाताला अंड्याची चव जास्त लागायला पाहिजे म्हणून. आता त्यामध्ये आपण भात घालूया. भात मिक्स करून झालेला आहे. आता चवीपुरता मीठ. आपण जे पहिलं ऑमलेट करून ठेवलेलं अंड्याचं
त्याचे छोटे छोटे पीसेस असे केलेले आहेत. आता हे वरून घालणार आहोत आणि मिक्स करूया. कोथिंबीर लास्टला टाकूया. झालेला आहे तयार अंडा भात.